सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। महामार्गावरील खड्डे भरण्याच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे। मात्र कामाच्या पद्धतीबाबत आणि नियोजनाबाबत काही प्रश्न उपस्थित होत आहेत। महामार्गावरील खड्ड्यांबाबत कोकण 7 लाईव्हनं वृत्त प्रकाशित केल्यानंतर खड्डे भरण्याचं काम सुरू करण्यात आलं। मात्र यावर कुणाचं नियंत्रण नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय। पावसाळा सुरू झाल्यानंतर खड्डे भरण्याचं काम हाती घेण्यात आल्यानं पूर्वनियोजनाबाबतही प्रश्न उपस्थित होत आहेत। काही ठिकाणी खड्डे भरल्यानंतर अल्पावधीतच पुन्हा खड्डे पडत असल्याच्या तक्रारी वाहन चालकांकडून करण्यात येत आहेत। त्यामुळे कामाच्या गुणवत्तेबाबतही नागरिक आणि वाहन चालकांनी चिंता व्यक्त केली आहे। महामार्गावरील खड्डे भरण्याचं काम दर्जेदार आणि नियमानुसार पूर्ण व्हावं, तसेच संबंधित यंत्रणेनं कामाच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवावं अशी अपेक्षा वाहन चालक आणि नागरिकांकडून व्यक्त होते।